माहित आहे की अधिकाऱ्यांच्या हातात इथं तेवढंसं काही राहत नाही. म्हणून आता राज्य सरकारची भूमिका यामध्ये सकारात्मक असली पाहिजे आणि त्या दृष्टीनं सरकारने पावलं उचलले पाहिजे. यासाठी आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री संजीवभाऊ राठोड यांना सुद्धा या विषयाची कल्पना दिली आहे आणि आमची मागणी आहे की आज रोजी तुम्ही तात्काळ संयुक्त पंचनामे महसूल आणि कृषी विभागाच्या वतीनं संयुक्त पंचनाम्याची मोहीम तुम्ही तात्काळ राबवली पाहिजे. याला जर 4 दिवस उशीर झाला तर सोयाबीन 25-50% सोयाबीन निघून मोकळा होईल. त्यावेळेस पंचनामे करताना केलेली आहे. कालच मी या विषयावर त्यांना भेटलो, काल म्हणजे परवाला भेटलो. निलेश फाळके त्या ठिकाणी उपस्थित होते. मी जवळजवळ अर्धा तास या विषयावर जसा खरडून गेलं असेल, वाहून गेलं असेल, पीक पाण्याखाली सापडलं असेल, म्हणजे पीक जर पाण्यात सापडलं असेल, पाण्याखाली गेलं असेल किंवा ओला दुष्काळ, खरडून जाणे, वाहून जाणे, पीक पाण्याखाली येणे किंवा म्हणजे पाण्याखाली डुबणे. वर्षी सोयाबीनची स्थिती अतिशय नाजूक आहे आणि आता सोयाबीन जेव्हा काढणीला आलेला आहे तेव्हा प्रत्यक्षात लक्षात येतो की जेवढं पेरलं तेवढंही त्याच्या घरात पीक येताना दिसत नाही. यासंबंधी आम्ही राज्य सरकारला विनंती केली आहे आणि 2 दिवसापूर्वीच माननीय विधानसभेचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यांनाही विनंती केली की या ठिकाणी प्रत्यक्ष मोका पाहणी करून तसे पंचनामे संयुक्तरित्या केले पाहिजे, ज्यामध्ये महसूल विभाग आणि कृषी विभागाने ते पंचनामे करून जी वस्तुस्थिती आहे ती सरकारच्या पुढे आणली पाहिजे. शिवाय पैसेवारीमध्ये ज्या पद्धतीनं एक चांगली स्थिती दाखवण्यात आली सुरुवातीला, त्यामध्ये आता तात्काळ बदल करून वस्तुस्थितीच्या आधारावर 50 पैशापेक्षा कमी पैसेवारी आणली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यामध्ये मदत होईल. मुळात यवतमाळ जिल्ह्यामध्ये कुठेही अतिवृष्टी किंवा अतिपावसामुळे पिकाचं नुकसान झालं याच्या कुठेही नोंदी नाही. त्यामुळे जे NDRFच्या धोरणानुसार जी मदत पाहिजे मिळायला ती मिळायला या ठिकाणी कठीण होईल आणि म्हणून आता राज्य सरकारने यामध्ये स्वतंत्र पंचनामे करून पैसेवारीच्या आधारावर आता NDRFकडे मदतीची मागणी करावी. त्यांनीही स्वतंत्ररित्या या ठिकाणी यासाठी मदत द्यावी. शिवाय ज्या पीक विमा कंपन्या आहे त्यांना यासाठी आपण आता जबाबदार धरून पीक विमा कंपन्यांकडनंसुद्धा यामध्ये शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यावी यासाठीचा आम्ही आता या ठिकाणी पाठपुरावा सुरू केलेला आहे. त्यासाठीचीच आज आम्ही ज्या पद्धतीनं हे सर्व माहिती पुढे आलेली आहे त्या माहितीच्या आधारावर आम्ही ही मागणी करतो आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री संजयभाऊ राठोड आणि जिल्हाधिकारी देवेंद्र सिंग यांना आम्ही तशा पद्धतीची विनंती केलेली आहे. त्यांनी तात्काळ पंचनाम्याचे आदेश द्यावे आणि शेतकऱ्यांना ती मदत मिळवून द्यावी.